बराच वेळ झालाय, तर आता म्हटलं जरा तुम्हाला नाचवूया. आणि नाचवण्यासाठी खास सध्या रीलवर एवढं व्हायरल होतं जे गाणं, ज्याच्यावर सेलिब्रिटी सुद्धा रील्स बनवत आहे. शृंगार नार नटली. मी नाही गाणार आहे, त्याचा ओरिजिनल गायक इथे आहे ओंकारजी पड्याळ. त्याला रंगमंचावर मी बोलवतोय. सोबतच मंडळी, हे जे ओरिजिनल गीत आहे हे नमन कलेत सादर केले गेले आणि त्याच्यामध्ये मुलांनी गवळण सादर केली आहे. आणि त्या गवळणीमधील 2 मुलं आज इथे हजर आहेत, यश आणि सुजल. यांना दोघांना सुद्धा मी रंगमंचावर बोलवतोय आपले नृत्य सादर करण्यासाठी. आणि ओंकारजी पड्याळ हे गाणे म्हणणार आहे. या गाण्याचे गीतकार आहेत गोपालजी कारंडे, जे आता उपस्थित आहेत तिथे. जोरदार टाळ्या झाला पाहिजे गोपालजी कारंडे. शृंगार नाटली गवळ्याची सुंदरी. शृंगार गवळ्याची सुंदरी. रूप मोहनी अजाते मदनाची मंदिरी. रूप मोहनी अजाते मदनाची मंजिरी.
गाण्याचे गीतकार गोपालजी कारंडे आणि जो हा ट्रेंडिंग गाण्याचा जो कार्यक्रम आहेत ना त्यात 12 गाणी यांची स्वतःची आहेत. जोरदार गाणी म्हणजे. Once more घेणार पण तुम्ही नाचणार आहात का? ओंकार काय बोलतो? का तू श्वेता वहिनी जागावर बसून नाचत होता उभं राहून नाचणार आहात का? मनीषा वहिनी